अशी तव्यावरची कडक भेंडी करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. चिरलेले भेंडी, मिरच्या, लसूण, जिरं, थोडी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. प्रथम तेल तापल्यानंतर जिरं लसूण टाकायचं आहे. मिरच्या, नंतर थोडं चवीनुसार मीठ. मिरच्या लसूण करपल्यावर लगेच भेंडी टाकून द्यायची. त्यानंतर अशी हलवायची आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, कारण ते झाकण ठेवल्यानंतर चिकट होतात, आपल्याला कडक भेंडी येत नाही. दहा मिनटं झाल्यानंतर तिला एक वेळा चेक करून घ्यायची. 10 मिनिटात भाजी होते लगेच. सर्वात शेवटी कोथिंबीर. झाली भाजी तयार. छान कुरकुरीत भेंडी झालेली आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि मला कळवा.